हो परवानू. हा खय चाललास? गावाक चाललंय. कोकणी असं ना मी वर्षाचे 13 महिने मी गावाक जातय. हा गुढीपाडव्याक अंगणेवाडीची जत्रा, आमच्या गावची जत्रा, शिमगो, धुळवड, मे महिन्याची रजा, गोंधळ, दहिकालो, पहिलो पाऊस, गणेशोत्सव, म्हाळ, दिवाळी ते देव दिवाळी, मध्ये तुळशीचा लगीन, भात झोडपूक, वाडवळ, परत गावली तर मटण खाऊक, नारळ देऊचो. हा तो पण देऊचो. हा अरे मग तुम्ही मुंबईत कित्याक येतास? काय करणार, पोटा पाण्यासाठी येऊचा लागता ना. काय हो परवानू, काय चाललास? आम्ही काही जाणव नाही, आम्ही हयच राहतो. अहो पण तुम्ही कोकणातले ना? नावाचे 20 वर्षापूर्वी बापूस प्रॉपर्टी इका नेलो. आता चुलतो घेणार नाही इस्टेकीमध्ये, म्हणून हयाच राहतो. मे महिन्याची सुट्टी लागली ना, आता येते मुंबईची खुळा. काय भावा शिन्नू, कसो आहेस? कसो आहेस? हा बरोबर आहे. आणि आऊस पप्पा कसो आहेत? हा बरोबर आहे. बरे आहेत ना? हा काळजी घेवा. पाहिलंस मा? हा मुंबईचो आहे ना, मालवणी बोलू केना नाही, पण निदान ट्राय तरी करता. तसं चांगलो हा. आता मुंबईची पोरा येतली. शायनिंग मारूक. हे व्हॉट्सअप नाही, फेसबुक हा. हा गावची ब्लॅक. फेसबुक हे लुक ॲट दॅट मँगो मॅन. अमेझिंग. मँगो मेले आंबो दाखवता हा. युट्यूब ब्रूटस. मेले कपडे बघलस, झगामगा आणि माका बघा. कुर्ल्याचो हा ना, मुळगाव आहे कणकवली, पण अशी शायनिंग मारता जसं काय कॅलिफोर्नियावरून इलो हा. पण आपल्या कोकणचा होता ना कॅलिफोर्निया. भावाशी तू कोकणातलो असस? हा बरोबर, पण तुका कसा कळला? अरे या अंगात माशाचा वास येता. हा आजचो मेनू पिठी भात आणि सुकाट. वा भावाशी तू कोकणातलो असस? कुडाचो तू खायचो? कणकवली. तू कोकणातलो असस? कसं ओळखलं? अरे कोकणी माणसाचं असं चेहरोच बोलको असता. कोल्हापूरचा आहे मी. अरे कोल्हापूर पण कोकणातच इला. हा राधानगरीतून से खाली इलो ना की कोकणच इला. अरे कोकणातलेच असच तुम्ही. ए कोल्हापूरचा असं आहे मी. काय बोललो मी? कोकणात पहिल्यासारखी मजाच नाही राहुली. पूर्वी कसले कोकणात घनदाट जंगल होते. मग समुद्र कसलो निळोशार होतो. ओके, मोबाईलाक रेंज नाही मिळायची माहिती हा. पहिल्यासारखी मजाच नाही राहुली. हो काकांनी, त्याचा काय आहे ना, तुमचा आता वय वाढला म्हणून डोक्याचा व्याप वाढला, म्हणून तुमकाशी मजा येणार नाही. अहो कोकणाचं टुरिझम बघा असो वरच्या थरावरा, आणि तुम्ही सांगतास मजा येणार नाही. मी काय म्हणतोय, कोकणात तुम्ही शांतीसाठी येतास ना, मग शांत राहा ना. या नाही निता नाही, मज्जाच नाही, डोक्यात ताप खायचे. कोकणात पहिल्यासारखी पोरच नाही राहुली. अरे आमच्या कोकणात एवढा घनदाट जंगल, एवढा घनदाट जंगल की हैसून हाय गेलो की चकवा लागता. अरे आमच्या पुण्यात पण. पुण्यात कथा सांगतास माका? आमच्या मालवणात योद्धो मोठो समुद्र हा तुमच्या पुण्यात. इतके दिवस मुंबईचे बोलत होते, आता हे पण बोलायला लागले. अरे आमच्या इकडचे डोंगर असे गगनचुंबी डोंगर. काय रे? मोठे डोंगर. मग आणि त्याच्यावरची झाडा. झाडा कसली 101. आंबा, काजू, रतांबे, करांदे, तामरांदे, फणस, नाळी पोपळीच्या बागा, चिकू, सफरचंद. म्हणजे ता लावलात तर ता पण उगवात. अशी ही आमची माती. आमची माणसं करतात माती. आमची माणसं आमची नाती. चल जपूया. चल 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 चल. यात यांचं काय कर्तृत्व? हा ना, राहतात मुंबईत, कोकणात एक झाड लावलं नसेल, पण मोठेपणा. आपण राहायला कुठे? मुंबई. मुंबईत कुठे? ठाणे. ठाण्यात कुठे? दिवा.
अरे दिव्याक राहतोस तू मेल्या. तुमच्या दिव्यापेक्षा ना आमच्या मालवणात जास्त सुविधा हा. मालवणात सोमवारची लाईट जाता. आमच्या दिव्यातून गाडी सुटते कोकणात जायला. या थोडंच वर जायचंय. या अरे वर बोलून किती वर घेऊन इलस? स्टेशन पासून किती लांब आहे? 80% कोकणातलीच लोक राहतात इथे. हा काय सांगतस भावाशी? टोकन अमाऊंट किती देऊ? मी कोकणात चाललंय, त्यात तिकीट पण कन्फर्म झाली आहे. मी प्रवास खूप एन्जॉय करतोय. गप्पेल्या मी पण कोकणातच जाते, पण मी एन्जॉय नाही करत. कारण काय बोलतोय सर सुट्टी होई होती, कोकणात जाऊचा. सुट्टी? हा. गणेशोत्सव आहे आता? नाही नाही आहे हा. ना? दिवाळी आहे, नाही. शिमगा लांबच राहिला ना. हो मग आता कशाला हवी आहे सुट्टी? कशाला सांगताय सर, त्याचा काय आहे ना, कोकणात पूर इलो हा. तर मी मालवणी माणूस आहे ना, मग मदतीसाठी आमका जाऊचंच लागता. काय म्हणतोस भावाशी? अरे मी पण मालवणीच असे सर. अरे सर काय चल. हा. अरे पहिल्या गाडीनं जायला हवं, मदत करायला नको. हो बरोबर. किती थांबला चल लवकर. चला या.